करूया. ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप तदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त काञ्चन गौरांगी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. श्रीकृष्ण जय श्रीकृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. सगळ्यांक वापस एक पंत स्वागत करता असं हार्दिक सुस्वागत. आजी दामोदर आरती कोरोक रेडी जाल्यांची गायत्री कामत माताजी आणि वीणा मल्ल्या माताजी. गायत्री कामत माताजी इंडोनेशियाक चुकून आणि वीणा मल्ल्या माताजी अबुधाबी चुकून ತಂಗೆಲೆ ದೇವಾಕ ರೆಡಿ ಕೊರ್ನು दामोदराक हे पावन महिन्यांतू दामोदराल महिन्यांतू आरती कनी पुरा रेडी कोन राखून बसल्यांची की आम्ही सकडे मंदाकिनी शणै माताजी लोटू केदना हे दामोदर अष्टकम म्हणताची तांगेल घराक वचा कित्याक लेट करता म्हणतानी पळय राखून बसल्यांची आम्ही सकडे येते एक पंदा तांगे ते वचा मंदाकिनी माताजी आणि आजी तुमका सगळ्यांक होस्ट करतल्यांकय आणि अष्टकम म्हणचे मंदाकिनी शणै माताजी आणि दुबाई सुकून म्हणता असांची आम्ही सकडे ओटूच्या तांगेल दोगेनाल घरा वचून दामोदर आरती पळोया. हरे कृष्णा. ओवर टू यू माताजी. हरे कृष्ण माताजी. दंड प्रणाम. वेदव्यास देवान बरयल्लें पद्मपुराणातून दामोदर अष्टकम सांगया. नमामीश्वरं सच्चिदानन्दरूपं लसत्कुण्डलं गोकुले विराजमानं यशोदाभियोलुफलाधवमानं परामृष्टमात्यन्ततो धृतगोप्या रुदन्तं मुहुर्नेत्रा युग्मं व्रजन्तम् कराम्भोजयुग्मेन शातकनेत्रम् मुहुश्वासकं पत्रीरेखान्तकण्ठा स्थितग्रैवं दामोदरं भक्तिबद्धम् इति स्वलीलाभिरानन्दकुन्दे स्वघोषं निमाचन्तम् आख्यापयन्तम् तदीशितश्नेषु भक्तिर्दितत्वं पुनः प्रेमतस्तं शतावृत्ति वन्दे
वरं देवमोक्षं नामोक्षावधिं वा न चान्यं वृणीहं वरिषादपि वा इदं देवपूर्णाथ गोपालबालं सदा मे मनस्याविरसां मन्ये इदं ते मुखाम्बोजम् अत्यन्तनीले रतं कुन्तलैः स्निग्धरक्तैश्च गोप्या मुहुश्चुम्बितं बिम्बारक्ताधरं मे मनस्या विरास्ताम् अलं लक्षलाभे नमो देवदामोदर विष्णु प्रसीद प्रभो दुःखजलाभिमग्नम् कृपादृष्टिदृष्ट्यादिदिनं बतानु ग्रहाणि क्षमामज्ञम् एतक्षिदृश्या कुबेरात्मजौ बद्धमुखे वयध्वत् त्वया मोचितौ भक्तिभजौ कृतौ च तथा प्रेम भक्तिं स्वकामे प्रयच्छ नमो शीघ्रहो मेऽस्ति दामोदरे नमस्ते स्तुदाम्ने स्फुरदीप्तिधाम्ने त्वदीयोदरायात विश्वस्य धाम्ने नमो राधिकायै त्वदीया प्रियायै नमो नन्तलीलाय देवाय तुभ्यम् दामोदराजय माखनचोरा नन्दकिशोराजय गोपालबाला दामोदराजय माखनचोरा नन्दकिशोराजय गोपालबाला हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे जयो राधा दामोदर श्री राधे जयो राधा माधव श्री राधे जयो राधा गोपीनाथ श्री राधे जयो राधा रासबिहारी श्री राधे जयो राधा मदन मोहन श्री राधे जयो राधा गोविंद श्री राधे जयो राधा कुंज बिहारी श्री राधे जयो राधा कुंज बिहारी श्री राधे दामोदराष्टकम की जय श्री प्रभुपाद की जय हरे कृष्णा हरे कृष्णा मस्त धन्यवाद मंदाकिनी शेणई माताजी तुम्ही इतली छंद करून दामोदर अष्टकम सांगले आणि आजी आम्ही तिन्ही दामोदराला आरती पळयले गायत्री कामत माताजी वीणा मल्ल्या माताजी आणि राधिका माताजी हांनी त्याच जणांनी होस्ट केले की इतली आम्ही धन्य जल्लींची तुमगेले गतकडी येऊन देवाला आरती पळोवन असं लेक भाग्य दिलं लेक तुमका सगळ्यांक मस्त मस्त धन्यवाद आणि मुखार सोने आणि आता आमका 8 दामोदर आरती सेशन मिळता असं तिथलेची मागिरी वापस आम्ही आरती करका म्हणजे आणि एक वर्ष आम्ही राखूका पडता सो तुम्ही आणि असे 8 आरतींतू भागी जाऊ का आणि आमका तुमगेल घरा येऊन हे आरती पळोवचे असते एक
भाग्य दिव का म्हणून सांगून तुमगे सकडा लागी निमून घेता तुमका आरती कर का म्हणून असला रे मिगे लगी नाव रश्मी भट माताजी हंगे लगी नाव दिव्य येतं विद्यापै माताजी लगी सांगू येतं ना आमगेले भागवत पुराण कोंकणीचे खंयचेय एक डिवोटी लगी तुम्ही सांगलारी ताका आम्ही अरेंज करतांची तुमका स्पॉटलाइट करतांची तुम्ही करका जललितलेची एक पंटीन तो तुप्पा दिवो ते आणि दामोदरा फोट जाऊ का त्या फोटेक आरती दाखयला गेले त्या आरती दाखयताना व्हिडिओ ऑन करा तिथलेची आणि 4 तारीखेक एकादशीक प्रति एक अध्याय जायना कुडले दामोदर आरती कर का म्हणलेक चलता असं ताजेक कशी कर का म्हणाल आम्ही आलोचन करता सांची सो 4 तारीखेक कार्तिक एकादशी विशेष दिवस प्रति अध्याय जायना कुळाशी देखून मस्त जनाक दामोदर आरती करचे दामोदर अष्टकम सांगचे अवकाश मिळता असं सो तुम्ही सकडानी तंतू भागी जाऊ का तुम्ही मुखारसून येऊ का आणि आमक सकडांक ताजे एक भाग्य अवकाश दिव का म्हणून सांगून निमून घेता तशीची फाई दीक्षा पै माताजी आणि शांता भट माताजी हांनी होस्ट करता असांची तांगे लोटो तुम्ही विंगडपणे असांची मुंजलारी नाव दिव येता आणि ताजे तयार तुम्ही केला पुरो फाई हेंच टाइमाक 8:15 आजीक अंगाचे आईचे दामोदर आरती सेशन अंगा कंप्लीट जाता आजी सकडे बागी जाला सकडांके मस्त मस्त धन्यवाद आणि मुखारसून येऊ का म्हणून सांगून आणि आजी नेक्स्ट आमगेल प्रोग्राम म्हणारी आजी वासुदेव घोष श्रीला वासुदेव घोष अंगेल डिसअपियरन्स डे सो वैष्णव भजन असं कार्यक्रम ते अँकरिंग करू येता सांची मंदाकिनी शेणे माताजी हरे कृष्ण माताजी ओवर टू यू हरे कृष्ण माताजी थँक्यू सो मच माताजी राजेश्वरी माताजी आणि पुरा होस्ट केल्यानंतर धन्यवाद अनंत धन्यवाद आजी हरे कृष्णा सर्वांक दंडवत प्रणाम आणि आज आम्ही शीला वासुदेव घोषाले डिसअपियरन्स डे करता सती ಸ್ವಲ್ಪ आम्ही ताजे प्रयत्न करूया स्वामील विषय उलोवचे ಸ್ವಲ್ಪ प्रयत्न करता तांणी 20 किलोमीटर्स ऑफ वेस्ट काटवा काटवा म्हळ्यार खंयचे आमले महाप्रभून संन्यास दीक्ष घेतलेले प्लेस थंय एक रिवर आसा जय रिवर म्हणून थंय एक विलेज आसा कुलाई म्हणून तांतू आशिल्ली ती तांणी स्टालवत वैष्णवात जावन आशिल्ली आणि तांणी 3 ब्रदर्स गोविंद घोष आणि माधव घोष आणि वासुदेव घोष म्हणून तांणी मर्सिफुली तांणी अपियर जावन ते जाग म्हणजे तांणी प्युरिफाय केले हे 3 ब्रदर्स आसनवा तांणी भारी चंद पद दिसांचे तांगे वॉइस भारी चंद तशी तांगी गौरंग महाप्रभू आणि नित्यानंद प्रभू तांणी डान्स करता आशिल्ले तांगे ट्युनाक तशी म्हळ्यार एक सांगचेस की तांणी गोविंद माधव वासुदेवा 3 भाई या सबरा कितने नाचे चैतन्य निताय कीर्तन नाचे म्हणजे कीर्तनाक नांता आशिल्ली म्हणून ओके तांतू आणि एक कुलायन तू सांगेल घरांतू एक दिगची नीम ट्री आशिल्ली थंय ओके ताजे वुड श्री नरहरी सरकार ठाकुरा तांणी मागीर म्हळ्यार तांगेले देहांतावन मागीर ते कट करून कार करून 3 ब्युटिफुल डिटीज केले लॉर्ड चैतन्य महाप्रभूले डान्सिंग फॉर्माचे ताजी टॉलेस्ट डिटी एट श्री गौरंग बारी इन कटवंत ओके आणि दोन्हीचे शॉर्टेस्ट वन श्री संदांत आणि 3rd वन श्री एकचक्र धाम म्हळ्यार नित्यानंद प्रभूले बर्थ प्लेस ते आणि काटवा आशिल्ले महाप्रभूले जय गौर जय कृष्ण से जगन्नाथ म्हणटा पळय तशी हांव आतां शेअर करता तुमकां ते फोटो पळया चल दिसता न्हय पळया हे देवाल फोटो काटवाचे ओके आता सेम सॉंग संगू येता आसती माताजी जयंती नायक माताजी जय जय जगन्नाथ सच्चिदानंद ते संगू येता हरे कृष्ण माताजी वेलकम
हरे कृष्णा माताजी, तुम्ही असाव्या. जयंती नायक माताजी. हरे कृष्णा. त्यांनी आणीत माताजी आणि का दोन्ही पद ऐकून येत असतलंय. यदि गौर न होय तो असवा मनीषा कामत माताजी तुम्ही सिंग वय करायचं. वय हांव हंगस. हा तुम्ही सिंग करा. ओके. यदि गो न होय तो ताबे की होय तो कि मोने दोरी तो दे. यदि गो न होय तो ताबे की होय तो कि मोने दोरी तो दे. राधार महिमा प्रेम रस सीमा जगते जनु तो के. राधार महिमा प्रेम रस सीमा जगते जनु तो के. मधुर वृंदा विपिन मधुरी प्रवेश चातुरी सा. मधुर वृंदा विपिन मधुरी प्रवेश चातुरी सा. व्रजायुवती भावेर भक्ति शक्ति होय तो का. व्रजायुवती भावेर भक्ति शक्ति होय तो का. यदि गो न होय तो ताबे की होय तो कि मोन दोरी तो दे. राधार महिमा प्रेम रस सीमा जगते जनु तो के. गाव गाव पुन्हा गौरंगीर गुण सरल होरी अमा. गाव गाव पुन्हा गौरंगीर गुण सरल होरी अमा. ई भाव सागरी मोन दया ना देखी एक जान. ई भाव सागरी मोन दया ना देखी एक जान. यदि गो न होय तो ताबे की होय तो कि मोने दोरी तो दे. राधार महिमा प्रेम रस सीमा जगते जनु तो के. गौरंग बलिया नागिनु गलिया कि मोनी दोरी नो दे. गौरंग बलिया नागिनु गलिया कि मोनी दोरी नो दे. वासुर हिया पाशान दिया कि मोने गड़िया छे. वासुर हिया पाशान दिया कि मोने गड़िया छे. यदि गो न होय तो ताबे की होय तो कि मोने दोरी तो दे. राधार महिमा प्रेम रस सीमा जगते जनु तो के. यदि गो न होय तो ताबे की होय तो कि मोने दोरी तो दे. हरे कृष्ण माताजी. भारी चंदकुन चांगली माताजी. धन्यवाद. थैंक यू. हरे कृष्ण. हरे Thank you. कृष्ण माताजी. हरे कृष्ण. અને यदि गौर न होय तो हाजे ट्रान्सलेशन म्हळ्यारी हे कलियुगांतू लॉर्ड गौरंगा अवतार घेवन यानी अशी म्हणले आम्ही कशी जीवन करतशिले आणि आमकां राधा राणी ग्लोरीस कोण निरूपण करतशिले म्हणून स्वामी हांग सांगता आसती. व्रजाचे गोपिले म्हणके एक्स्टॅटिक लव आमकां कोण दाखयतशिले म्हणून सांगता स्वामी. गौरंगा देवाक भारी अद्भुत पर्सनालिटी आसता. तुमगेले हार्ट प्युअर
दोगोरनु देवाल क्वालिटीज विषयी कीर्तन कराती म्हणून स्वामी सांगताती. हांवें इतून चांट केले रिवरे मागेल असल पत्तर तसले जीव हे हार्ट मेल्ट जायना इत्या म्हणून स्वामी मागताती म्हळ्यार देव मागेल वयर कृप करी म्हणून विनम्र जावन स्वामी मागता असती. हरे कृष्ण माताजी, थैंक यू सो मच. सो नेक्स्ट ಸ್ವಲ್ಪ ಜೀವನ ಚರಿತ್ರೆ ಪೊಳೆಯ ತಂಗಿಲೆ ಸ್ವಲ್ಪ काळांनी ತಂಗಿले फादर बल्लव घोष म्हणून त्यांनी शिफ्ट करता ती थंयची ಸ್ವಲ್ಪ नॉर्थाक त्या गांव सोडून दुसरे कडेन वता ती. तेदना हांनी तिनी ब्रदर्स कसं करता म्हळ्यार तांणी नवद्वीपाक शिफ्ट जाता ती. थंय तांणी प्राइसलेस असोसिएशन ऑफ लॉर्ड चैतन्य आणि नित्यानंद तांगेन ಒಟ್ಟು आणि 3 जण ब्रदर्स भारी इंटिमेट असोसिएट जावन आसता ती. आणि गौर गणोदेश दीपिका म्हणून एक गौर लिलाचे आणि प्रिवियस द्वापर लिलाचे म्हणजे तांगे नित्य लीला कसं न्ही त्या म्हणून रिवील करता ती. हे 3 हन्नी तिनी पळया हे गौर गणोदेश दीपिका म्हणून हे बुक आणि तसं पुरा जणाले तांणी कोण हे तांगे नित्य लीला कसं तांगेले म्हणून ऍक्च्युअली आम्ही हांव हांगा गेलते ना कोणकी गिफ्ट केलें हे म्हाका. सो भारी लायक असते म्हळ्यार कोण कोण हांगा अवतार गेलेले तांगेले रियली नित्य लील कसं थंय म्हणून गोलोकांत. तशी हांगेले रिवील केला की हांनी राधा राणी सखी विशाखाले तांगेले 3 सखी जावन आशिल्ली ती लीलावती तांणी गोविंद घोष, रसोल लोसा म्हळ्यार माधव घोष आणि आमिले वासुदेव घोष तांणी गुणतुंगा जावन आशिल्ली. तशी हे कन्फर्म वरे केला तांणी वैष्णव अर्च दर्पण म्हणून एकांतू तांणी कन्फर्म वरे केला. सो आमी पुरा जण नोटू हांगेले ब्लेसिंग्स घेवया आमकां प्युरिफाय कर देवा म्हणून मागया. आतां नेक्स्ट पद जयंती नायक माताजी आयली म्हणून लेखता कले म्हळ्यार तांकां पळयस येतालें. माताजी तुमी पद सूर करेत. जय जय जगन्नाथ सच्चिदानंद. जयंती नायक माताजी, हरे कृष्णा. असत त्यांनी यस माताजी जॉइन जाली आमची. ओके नेक्स्ट वचा मागीर प्रॉब्लेम आसता. ओके नेक्स्ट टाइम आपोया. हरे कृष्णा. पूर्वी नायक माताजी तम अगम अगोचर गोर अखिल ते पदी संगत संगीत शूर करेत. हरे कृष्णा. पूर्वी माताजी वरे नाथ माताजी वैष्णवी भट्ट सभा. हरे कृष्णा माताजी. हाँ वैष्णवी भट्ट माताजी से ओके माताजी तुमके जय जय कलर बा नदिया नगर है सूर करा माताजी. जय माताजी. हरे कृष्णा. सॉरी फॉर द इनकन्वीनियंस. हरे कृष्णा. हाँ इट्स ओके माताजी. जय जय कलर बा नदिया नगरे जनमल भिला गौरा सचिरा उदरे. जय जय कलर बा नदिया नगरे जनमल भिला गौरा सचिरा उदरे. फाल्गुन पूर्णिमा तिथी नक्षत्र फाल्गुनी शुभाक्षणे जनमिला गौरा द्विजमणी. फाल्गुन पूर्णिमा तिथी नक्षत्र फाल्गुनी शुभाक्षणे जनमिला गौरा द्विजमणी. जय जय कलर बा नदिया नगरे जनमल भिला गौरा सचिरा उदरे. पूर्णिमार चंद्रजिनी किरण प्रकाश दूरे गेला अंधकार पैया निरास. पूर्णिमार चंद्रजिनी किरण प्रकाश
दुरे गेला अंधकार पैया निरास जय जय कलरब नदिया नगरे जनमल भिला गौरा सचिर उदरे द्वापरे नांदेड घरे कृष्ण अवतार यशोदा उदरे जन्म विदित संसार द्वापरे नांदेड घरे कृष्ण अवतार यशोदा उदरे जन्म विदित संसार जय जय कलरब नदिया नगरे जनमल भिला गौरा सचिरा उदारे सचिरा उदारे एबे जन्म नदिया ते यश सचिरा उदर एबे जन्म नदिया ते कलियुगेर जीव सब निस्तार करीते सचिर उदारे एबे जन्म नदिया ते कलियुगेर जीव सब निस्तार करीते जय जय कलरब नदिया नगरे जनमल भिला गौरा सचिरा उदरे वासुदेव घोष कहे मन करी आशा गौरपद द्वंद्व हृदय करिया भराशा वासुदेव घोष कहे मन करी आशा गौरपद द्वंद्व हृदय करिया भरासा जय जय कलरब नदिया नगरे जनमल भिला गौरा सचिर उदरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे जय जय कलरब नदिया नगरे जनमल भिला गौरा सचिर उदरे हरे कृष्ण माताजी दंडोत प्रणाम माताजी भारी छान कोण चांगले आणि तत्तावळ येऊन तुम्ही अँकरिंग वगैरे करता ती बरं ती सेव करता ती देतात माताजी थँक्यू सो मच हरे धन्यवाद वासुदेव गोस्वामी न आणि तू ट्रान्सलेशन सांगता हांव प्रयत्न करता सखी देवीन नादिया नगरांतू लॉर्ड गौरंगाक जन्म दिले त्या दिवस हुंडीम आशिल्लें भारी ऑस्पिशियस मोमेंट आशिल्लें म्हणून स्वामी एक्सप्लेन करता द्वापर युगांतू कृष्ण नंद महाराजाल घरा आयलो यशोदमान जन्म दिल्ले म्हणून लेखलें तशींची आमगेल तसल जनाक उद्धार करूक कलियुगांतू सच्ची माल पडटा चुकून गौर आयलो तशी स्वामी सांगतात की आय टेक शेल्टर एट गौरास फीट म्हणून निवेदन करतात आता स्वामील विषयी आणि ಸ್ವಲ್ಪ सांगू प्रयत्न करूया हानी एव्री टाइम पूरीचे आमेಲೆ रथयात्रा वेळारी सक्कट जन ಒಟ್ಟು कोरनु महाप्रभु ಒಟ್ಟು चंदकोन कीर्तन डान्स पुरा करता आशिनी कसन एक अद्भुत दृश्य शपुर भारी चंद आणि त्यांनी लेटर हानी तिन्ही जण लाईफ आणतो दुसरे कडेन हे जातात निवास जातात ती ते म्हळ्यारी महाप्रभू म्हणत की आता तुम्ही पुरा जण पूरी सोणू ಬೆಂಗಾಳ येवका केले म्हळ्यारी ಸ್ವಲ್ಪ इको जाता असना
स्वामी म्हणतकी ಆಮೇಲೆ ಲಾರ್ಡ್ ಚೈತನ್ಯ म्हणतकी तुम्ही पुरी सोनो आता तुम्ही बेंगाल येवका कले म्हळे हांगा तुम्ही प्रीच कोरका म्हणून तशी नित्यानंद प्रभू कोरे सांगता ती तशी नित्यानंद प्रभू ಒಟ್ಟು दोग जण येता ती ते वासुदेव घोष आणि माधव घोष तांणी मात्रता ती आणि तांगेल ब्रदर गोविंद घोष तांणी महाप्रभू ಒಟ್ಟು नीलाचल अंतू राबता तशी हंगा वासुदेव घोष येवंगेन थंय राबता ती तांणी राबचे तामलुक म्हणे गांवांतू ते कसने भारी छान गांव ते कले म्हळ्यार महाप्रभू येवंगेन थंय राबिल आशिल्ले फुडें कले म्हळ्यार पुरी वताना रुटांतू हे गांव येता तांणी थंय राबून आशिल्ली सो ताजे डीटी वरे आज थंय तांणी पूजा केलेले सो तुम्ही पळवेत पळया तामलुक म्हणून बारी हे पिलग्रिमेज म्हणटा ती बरी जण थंय वचून पळोवचे वतात बरे देवस्थान पुरा ओके आणि स्वामी हांगा राबून वासुदेव घोष हांगा राबून भरती प्रीचिंग करता ती आणि एसेन्स ऑफ भक्ती योगा त्या पुरा शिकोवन दिता ती आणि भरती तांणी हार्ट मेल्टिंग भजन म्हणटा पळय तसले पुरा बरयलें आणि ग्लोरीज ऑफ लॉर्ड चैतन्य आणि तांगेले पास्ट टाइम नित्यानंद प्रभू विशयन वरे आणि ही इज वन ऑफ द ग्रेटेस्ट गौडिया वैष्णव पोएट्स म्हणून सांगेत वय की नाही तशी आता मी अशीची हार्ट मेल्टिंग एक सॉंग ऐकूया पळेल हांव जयंती नायक माताजी आयली ती मध्या जय जय जगन्नाथ सच्चिदानंदान माताजी ओवर टू यू हरे कृष्ण माताजी हाँ हरे कृष्ण जय जय जगन्नाथ सॉरी नो प्रॉब्लम जय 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 जगन्नाथ भक्त वासुदेव घोष विरचित जय जय जगन्नाथ सच्चिदानंदन त्रिभुवन करे जार चरण वंदन जयो जयो जगन्नाथ सच्चिदानंदन त्रिभुवन करे जार चरण वंदन नीलाचले शंख चक्र गदा पद्मधर नीलाचले शंख चक्र गदा पद्मधर नदिया नगर दंड कमंडलक नदिया नगर दंड कमंडलक कि हो बोले पुराणे ते रावण वदिला कि हो बोले पुराणे ते रावण वदिला गोलोकेर वैभवलीला प्रकाश करीला गोलोकेर वैभवलीला प्रकाश करीला श्री राधार भावे एवे गौर अवतार श्री राधार भावे एवे गौर अवतार हरे कृष्ण नाम गौर करिला प्रचार हरे कृष्ण नाम गौर करिला प्रचार वासुदेव घोष बोले कोरी जोड़ो हाथ
वासुदेव घोष बोले कोरी जोड़ो हाथ, जय गौर श्री कृष्ण श्री जगन्नाथ, जय गौर श्री कृष्ण श्री जगन्नाथ। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। जयो जगन्नाथा जयो जगन्नाथा, जगन्नाथा जय जगन्नाथा, जयो प्रभुपादा जय प्रभुपादा, प्रभुपाद जय प्रभुपादा। निताय गौर हरि बोल, हरि बोल, हरि बोल, निताय गौर हरि बोल। जय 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 श्री जगन्नाथ बलभद्र सुभद्रा मैया की जय। हरे कृष्ण माता जी। हरे कृष्ण माताजी, धन्यवाद तुमका. लास्ट मिनिट सांगले मला सांगता आशिल्ली सांगिले मिस जालें दल्लरी तुम्ही इतली चंद कोण सांगली म्हळ्यार भारी चंद कोण सांगला. थँक्यू सो मच. एक्चुअली म्हाका गुर्तू नाशिल्लें. वय आता 1 घंटे फूड तुमका कळलें बट स्टील भारी चंद कोण सांगले. थँक्यू सो मच माताजी. हरे कृष्ण हरे माता जी। कृष्ण. आता जय जय जगन्नाथ भारी चंद सांग वासुदेव घोषान बरयल्लें स्वामीन. त्या ट्रान्सलेशन अशें आसा, जगन्नाथ मिश्रा आणि सचीदेवील पूत जावन आशिल्ले देवाक प्रणाम. निलाचलान तो शंखचक्र गदा पद्म धोर आस आणि नादियान तो संन्यासी जावन आस. रामचंद्रान रावण मारून काडलें, मागीर कृष्णान आमकां गोलोकाचे 5 टायम्स म्हळ्यार तागेले लीला दाखयलें. म्हळ्यार वृंदावनान तूं तागेले लीला दाखयलें आमकां. व्रजभूमी तुकून तोच नादी आयलो, राधा राणील भाव आणि कलर घेवन आयलो. हरे कृष्ण महामंत्र तो देव डिस्ट्रीब्यूट करतास. वासुदेव घोष स्वामी सांगतात की तोच गौरा, तोच कृष्ण आणि तोच जगन्नाथ. हरे कृष्ण. आता नेक्स्ट स्वामील विषय ಸ್ವಲ್ಪ सांगू प्रयत्न करता. आता हांव सांगलें तांणी तुमलुक येवन राबलीं ती म्हणून. हे तमलुक म्हणजे गांव भारी होली प्लेस म्हणटात. कले म्हळ्यार एक थंय एक अमेझिंग पास्ट टायम जालेलें आसा. आमगेलें लॉर्ड चैतन्य तांगेली डिसअपियरन्स जाता. तुमकां गोत तशें प्रकार तांणी 45 इयर्सान तू तांगे लीला मुगसून वता ती. तेदना वासुदेव घोषाक भारी एक नमुने शॉक जाता. तांगेली वायफा बरें भरती तांणी रडटा ती यासीत तांगेलें पुताक तांणी पोतू मेल की म्हण तशी तांकां दिसता. तशी तांणी भारी बेजारी अशें दिसता तांकां आनी जीवन कोण कसं प्रयोजन तशी म्हण लेखता. आनी तांणी म्हणटा ती तांणी जिवंत बरी जावन सोडकात आमी ताका शिष्य आपयतात. आपण सांगता ती फोंड काडा हांगा आमकां जिवंत ताजे भितरी बरी करा ती म्हळ्यार कसं म्हणजे गोरी म्हणटा पळय तशी. सो तांणी शिष्यगणाक भारी बेजार जाता, रोड उसूर काडटा ती. जाल्यार कसं करचें? गुरुला आदेश फोंड काडटा ती आनी बामण बायल दोळ्याक पट्टी मारून घेवन ते फोंडा दिवन ती बसतात. तेदना तो ऑर्डर दिता वासुदेव घोष स्वामी सांगता ती आतां डट घाल्या मिलवेरी म्हण सांगता ग्रेव करी. तशी सर्वेंट्स पुरा रडता रडता काम करू सूर करतना सडनली कसं जाता देव प्रत्यक्ष जाते. लॉर्ड चैतन्य अपियर जावन म्हणटा वासुदेव घोष गिव अप युअर इंटेन्शन्स म्हण सांगता. वासुदेवाक घोषाक अशें कोण उलयता देवाल म्हण कसं वॉयस म्हळ्यार दोळे पट्टी आस न्हय. कडेरी देव चमत्कारान पट्टी काडटा. खरें तांकां भारी खूश जाता. देव म्हणटा की अशींची तमाशेर म्हणटा लविंगली रिब्यूक करची म्हण सांगता पळय. तशी चैतन्य महाप्रभू म्हणटा की कसं न्हय वासुदेव घोष हें तुगेलें बॉडी न्हय, तुगेली बॉडी न्हय हें देवाल बॉडी. तूं तशी मोरची सकट जायना कळ्ळें. तुगेले टायम मातशी पसून तूं आसका आनी जनांक भक्ती दिवका, भक्ती प्रचार करका तशें म्हण सांगता. आनी देव म्हणटा की एक वर निमगी
म्हणून सांगता वासुदेव घोषाक. तेन्ना वासुदेव सांगता की वासुदेव घोष स्वामी सांगतात की देवा म्हाका इटर्नली तुगेलो टूच हेंच प्लेस आसका आनी अशी तुगेले गुणगान कोरता तशी म्हूण सांगता. तेन्ना देव सांगता तथास्तु खुशी जाता देवाक. देव सांगता दायत तशी आतां वासुदेव घोषाले लव आनी चैतन्य महाप्रभू इटर्नली तांणी थंय पास्ट टायम परफॉर्म करता आसा ती तशी म्हणटात की ताका तांबलुकाक म्हणटा की ट्रान्सिडेंटल अबोर्ड म्हणून सांगता ती कळ्ळें. आतां गौरंग महाप्रभू वरे अनेक वरे सांगता की तांणी म्हणटा ती हांग कोण कोण येवंगे न्हू दर्शन करता की मागेले तांकां पुरा जाणांक स्ट्रेट अवे गॉड हेड वतात तांणी हे प्रेझेंट लायफ जाल मागेली म्हणून त्या वरे आशीर्वाद दिता. पळया ते आतां फोटो दाखयता तुमकां. पळया हेंची तावळ दाखयला न्हय हांवें. हरे कृष्णा. आतां नेक्स्ट आमी हेमापै माताजी आपया म्हाका दिसता बरकी पुरो मिस आसा ती. हेमापै माताजी गौरंगा तुमी मोरे दया ना सॉंग सांगू येता आसा ती. हरे कृष्ण माताजी दंडवत प्रणाम स्टार्ट करेत तुम्ही. हरे कृष्ण. ऐका ना माताजी तुम्ही म्युटर असा की आता ऐकू येतं की हा हा आता ऐकू. ऐकू येतं. हा श्रीला वासुदेव घोषाक प्रभूक वंदन करून हांव तेंगेले भजन सांगता. गौरांग तुम्ही मोरे दोयाना छोडी हो. गौरांगा तुम्ही मोरे दोयाना छड़ी हो. गौरांगा तुम्ही मोरे दोयाना छड़ी हो. अपना कोरिया रंगा चरण रखी हो. अपना कोरिया रंगा चरण रखी हो. गौरांगा तुम्ही मोरे दोयाना छड़ी हो. गौरांगा तुम्ही मोरे दोयाना छड़ी हो. तुम्हार चरण लागी सब ते यगीनु. तुम्हार चरण लागी सब ते यगीनु. शीतल चरण पाया शरण लईनु. शीतल चरण पाया शरण लईनु. गौरांगा तुम्ही मोरे दोयाना छड़ी हो. गौरांगा तुम्ही मोरे दोयाना छड़ी हो. कुले ओ कुले मुई दिलू तिलांजोली. कुले ओ कुले मुई दिलू तिलांजोली. रखी हो चरण मोरे अपनार बाली. रखी हो चरण मोरे अपनार बाली. गौरांगा तुम्ही मोरे दोयाना छड़ी हो. गौरांगा तुम्ही मोरे दोयाना छड़ी हो. वासुदेव घोष बोले चोरणे धरिया. वासुदेव घोष बोले चोरणे धरिया. कृपा कोरी राखो मोरे पद छाय दिया. कृपा कोरी राखो मोरे पद छाय दिया.
गौरांगा तुम्ही मोरे दोयाना छडी हो, गौरांगा तुम्ही मोरे दोयाना छडी हो, आपण कोरिया रंगा चोरणे रखी हो, आपण कोरिया रंगा चोरणे रखी हो, गौरंगा तुम्ही मोरे दोयाना छडी हो, गौरंगा तुम्ही मोरे दोयाना छडी हो, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, गौरांगा तुम्ही मोरे दोयाना छडी हो. हरे कृष्ण. हरे कृष्ण ಮಾತಾಜಿ ಭಾರಿ ಚಂದಕೊಂಡು ಭಾವಪೂರ್ಣದ ಭಾರಿ ಚಂದ ಖುಷಿ ಇದಲ್ ಮಾತಾ. हरे कृष्ण. आणि हाजे वासुदेव गोस्वामीनं हाजे अर्थ अशी बरयला की हे कीर्तन पुरा गौरदेवाले भक्तेरी श्रद्धेरी सेव करून अशी व्यक्त करता का म्हणून, आणि तांगे लोटस पीठांतू ओनली इज द सूदिंग शेल्टर म्हणून कळकळीरी निवेदन करता. तशींची देवाल मर्सी जाई तांनी फॅमिली पुरा सोणू गौरंगाले शरण आयली ती म्हणून भारी भावपूर्णारी सांगता असती. तशी माताजींवरे भारी भावपूर्ण सांगणे ಖುಷಿ ಇದಲ್ಲಿ ऐकून माताजी. हरे कृष्ण. आता नेक्स्ट ಸ್ವಲ್ಪ वर लास्ट कन्क्लुडिंग पार्ट सांगता हांव सोमेले. आणि हे हांव सांगील म्हणके हे सेक्रेड प्लेस थंय वासुदेव घोषान खंय अटेम्प्ट केलें की टू गेट बरीड अलाइव. ते प्लेस नरपोटा म्हणून फेमस जालें. नर म्हळ्यार कशें न्ही ह्युमन, पोटा म्हळ्यार बरीड म्हणून बेंगालींत. सो तांगेली डिसअपियरन्स जाल मागीर श्रीला वासुदेव घोषाक तेंची प्लेसांतू समाधी करता ती, आणि ते नरपोटा पास्टे मनिमेत परती फेमस जाता ते गांव. तशी आतां पळया थंय एक बकुला ट्री वरे आसा, तुमी पळोवेत. हांव तांगेली समाधी दाखयता. हरे कृष्ण. दिसता न्हय ब्युटिफूल प्लेस. हरे कृष्ण. आणि आता नेक्स्ट सॉंग आपोवचे आमी लास्ट आमी कीर्तन सांगूक येता सती हिस ग्रेस माधव चरण दास प्रभू गौर गुण गाव सुनी ते पद सांगू येता सती. हरे कृष्ण प्रभू दंडवत प्रणाम. हरे कृष्ण. श्रील वासुदेव घोष की जय. गौर गुणा गाहो शुनी बहु पुण्य फले सुपाहु मिलल प्रेम परसमणि. बहु पुण्य फले सुपाहु मिलल प्रेम परसमणि. गौर गुणा गाओ शुनी अखिल जीवेरा यशोक शायर नयन निमेष शेषे. अखिल जीवेरा यशोक शायर नयन निमेष शेषे.
होई प्रेमालेश पारस ना पाहिले पराण जोडा बेकिशे होई प्रेमालेश पारस ना पाहिले पराण जोडा बेकिशे गोरा गुणा गाओ शुनी बहु पुण्य फले सो पाहु मिळाल प्रभू तुम्ही म्यूट झाली प्रभू प्रभू तुम्ही म्यूट झाली ती हरे कृष्ण प्रभू आता am येतं audible नाउ ऐकत यू आर ऑडिबल अरुण नयने वरुण आलय करुणया निरीखने मधुर आलापे आखाडे आखाडे शुद्ध धरे बरिशने मधुर आलापे आखाडे आखाडे शुद्ध धरे बरिशने गोरा गुणा गावो पास म्यूट झाली प्रभू बहु पुण्य फले सोपाहु मिलल प्रेम परसमणि प्रेमे ढालो ढालो पुलके पुरलो अपाद मस्तक तनु प्रेमे ढालो ढालो पुलके पुरलो अपाद मस्तक तनु वासुदेव कहे शतधर बहे सुमेरु सिंचित तनु वासुदेव कहे शतधर बहे सुमेरु सिंचित तनु गोरा गुणा गावो शुनी बहु पुण्य फले सोपाहु मिलाल प्रेम परसमणि बहु पुण्य फले सोपाहु मिलाल प्रेम परसमणि गोरा गुणा गाओ शुनी शिलवास्ते घोष की जय प्रभू भक्ती संत कोण सांगले हरे प्रभू कृष्ण हरे कृष्णा प्रभू तुम्ही त्याच्या ट्रान्सलेशन सांगता की हा मी सांगा प्रभू कळलं मला आणि तो फर्स्ट स्टांजान सांगितलं असा हाव गौरंगाले गौरंग महाप्रभूला गुणगान करता आणि ऐकता मस्त काळाचे पुण्य कर्मानी हे अवकाश जीवाक मिळत की गौरंग महाप्रभूले गुणगान कर शक गौरंग महाप्रभू एक आध्यात्मिक प्रेमाचे पारसमणी सारखे असा डोळे पत्ती हल्ल्यापर्यंत पूरा पती ते जीवांक तांगेल दुःखांत तुलाना ते सुखांत परिवर्तन करचे तसले हे चैतन्य महाप्रभू गौरंग महाप्रभू तांगेल वैर कोणाक प्रेम ना जाले री तो प्रेम एक लेश मात्र ना आशिल मनुष्य तांगेल जीवन आणतो कसे आनंदाचे अनुभव करताल म्हणून सांगते तांगेल अरुण नयन मला सकाळी सूर्योदय जावचे पहिले कशी एक लाल तांबडे कलराचे आकाश दिसता आमका तसले कलरात तांगेल ते डोळे सर्व दयेचे महासागराप्रमाणे असा आणि तांगेल ते अक्षर अखाडे अखाडे मधुर शब्द अमृत वर्ष करताची तांगेल एक एक अक्षर तोंडान तुला आईले ते एक अमृत वर्षाप्रमाणे सांगताची वासुदेव घोष आणि तांगेल डोळ्यान तू आध्यात्मिक आनंदाचे अश्रू येता स्फूर्ता तांगेल डोळे कंचन पायापर्यंत अपाद मस्तकतनु डोळे कंचन पायापर्यंत रोम आनंदान भगवंताला नाव घेताना
उभी राहताच की आणि मुखार सांगता असा वास्तविक घोष वासुदेव घोष सांगताच की ते महाप्रभू एक भांगरा पर्वता प्रमाणे असतात सुमेरू पर्वताचा कलर भांगरा कलर आणि चैतन्य महाप्रभू राधा राणीले भाव घेण्याच्या आईल निमित्त तांगील बी कलरू गौरांग कलर ताजे खातीर एक भांगरा पर्वत राबिल नमने दिसता असाची आणि तांगेले पायान तुलाना मस्त हजारो नदी होता आशिल नमन दिसता असाची म्हणांग सुमेरू पर्वत सिंचिततनु वासुदेव के शतधर भे सुमेरू पर्वत सिंचित तनु अशी अंग सुंदर वासुदेव घोष चैतन्य महाप्रभु वर्णन करता असाची हरे कृष्ण ती भारी चिंतकोन सांगली प्रभू आमकां पुरा राम पुरा नीट जालें भावपूर्ण सांगली थँक्यू सो मच प्रभू हरे कृष्ण दंडोत हरे प्रणाम कृष्ण हरे कृष्ण आता हांव सांगिल्लें म्हणके आनी 3 ब्रदर्सांनी भारी चिंतकोन स्वीट सॉंग्स आनी देवा लीला कृष्णा लीला पुरा बरयल्लें आसा आनी तांगेलें पर्टिक्युलरली चायल्डहूड पास्ट टायम आनी गौरहरीले संकीर्तन पास्ट टायम तांगेलें संन्यास एक्सेप्टन्साचे ताजे पुरा डिस्क्रिप्शन भारी ब्युटिफुली बरयल्लें आसा आनी नित्यानंद प्रभू बरे विशयांनी आनी 3 ब्रदर्सांनी बरयल्लें आसा आतां मी लास्टचे पद दाखोवच्या आतां एकली आल्टरनेटिव्ह जावन कोणी मेळ्ळी ती सडनली लक्ष्मी मल्ल्या माताजी भरती थँक्स माताजी तुमकां पूर्वी नायक माताजी तो इंटरनेट इश्यूज दिसता सो अगोचर गोर अखिल ते पद सांगूक लक्ष्मी मल्ल्या माताजी थँक्यू सो मच माताजी लास्ट मिनिटाक तुम्ही एक्सेप्ट केले हरे कृष्ण माताजी अगम अगोचर घोर अखिल ब्रह्म परा अगम अगोचर घोर अखिल ब्रह्म पर वेद ऊपर न जाने पाषाणी मती बोर वेद उपचार न जाने पाषाणी मती बोर अगम अगोचर घोर अखिल ब्रह्म पर नित्यानंद चैतन्य गोविंद पंडित नित्यानंद चैतन्य गोविंद पंडित गदाधर राधे चैतन्य युगल रूप गदाधर राधे चैतन्य युगल रूप अगम अगोचर घोर अखिल ब्रह्म पर के बोल रे सर्पूप अवतार सदा शिव सा दे के बोल रे सर्पूप अवतार सदा शिव सा दे अंतरे नवीगन बहिर्गौर तनु अंतरे नवीगन बहिर्गौर तनु अगम अगोचर गौर अखिल ब्रह्म पर युगल रूप पर सके वासुदेव घोषे युगल रूप पर सके वासुदेव घोषे युगल भजन बसे जन्मे जन्मे रघु असे युगल भजन बसे जन्मे जन्मे रघु असे अगम अगोचर घोर अखिल ब्रह्म पर अगम अगोचर घोर
अखिल ब्रह्म पर वेद ऊपर न जाने पाषाणी मति भोर वेद उपचार न जाने पाषाणी मति भोर अगम अगोचर घोर अखिल ब्रह्म पर अगम अगोचर घोर अखिल ब्रह्म पर. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. दंडवत प्रणाम. वारी चंदकुन सांगली माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अंत स्वामी सांगता असत म्हळ्यारी येत इष्ट आशिल्लेंक म्हळ्यारी देवा नमगन आशिल्लेंक आनी मंद बुद्धी असता पळय तांकां गौरसुंदर विशय कळना. देव पुरा स्क्रिप्चरा पशी आनी पुरा ब्रह्मांडा पशी आनी वेदा पशी नीरून आसा. आणि मुखारसून स्वामी नित्यानंद प्रभू गदाधर पंडित आणि अद्वैताचार्याले स्पिरिच्युअल पोझिशन कसं नाही म्हणून एक्सप्लेन करून सांगितलं. तशी आज आम्ही आयचे वासुदेव गोस्वामीले कन्क्लुडिंग पार्ट आयली ती ಸ್ವಲ್ಪ अनाउन्समेंट्स आसा ती आणि मागीर नरसिंह आरती सांगून आम्ही कन्क्लूड करूया. अनाउन्समेंट्स म्हळ्यार 28th फ्रायडे 10 offenses session आसा. 10th offense बाय हिज ग्रेस माधवचंद प्रभू. आता तुम्ही तांगेले पद ऐकलं आसा ते 8:30 आसा. ताजे किना फुडें 8:15 दामोदर आरती असता. ओके, तुम्ही दामोदर आरतीक रश्मी भट माताजी अथवा राजेश्वरी माताजीला नाव दिवेत. आणि 29th सॅटर्डे सेक्शन 7:30 सुरू जाता. त्या दिवशी नेक्स्ट वैष्णव भजन 10th नोव्हेंबराक आसा. तुम्ही ताजी नाव हिज ग्रेस मुरलीधर चंद प्रभू अथवा गायत्री माताजी नैल राजेश्वरी राव माताजीला दिवेत. आणि 4th नोव्हेंबर एकादशी आसा. ताजी नाव माया माताजी, विद्या माताजी आणि भारती माताजी दिवेत. जाल्यार भारती माताजी का अनाउन्समेंट्स असके ಸ್ವಲ್ಪ. माताजी ओवर टू यू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 4th नोव्हेंबर उत्तान एकादशी हे दामोदर मासाचे गौर पक्ष ಅಂತ इले उत्तान एकादशी अत्यंत श्रेष्ठ आणि पावन दिवस. तुमक सकडंग तसं या दिवस आमगेल संपूर्ण भगवद्गीते पारायण आसा. तशीच पारायणा पुढे दामोदर आरती आसा. तशी प्रति 2 अध्याय तरी दामोदर आरती आयोजन केलेलं आसा. तुमक सगळ जण विनंती करता मुखार तुम्ही दामोदर आरती करच्याक नाव दिवका म्हणून विनंती करता. मस्तना तुमका डाऊट आसा आमगेला दामोदर फोट ना अशपुरे तुम्ही मस्त सिंपल आसा. आता तुम्ही पळेल सुरवेकाची आज पळेल सेशन आता दामोदर आरती कशी करताची म्हणून. जस्ट तुमगेला फोट ना तिला आम्ही व्हॉट्सअपार फोट पेटयता तुमका जो तुम्ही डाउनलोड करूं. जस्ट एक प्रिंट आउट काढून देवाल फोट दवरून देवा फूल दवरून एक फल नैवेद्य दवरून माते पोण तिंतू तुप्पा वाती दवरून जस्ट देवा श्रद्धेन भक्तीने एक आरती करचे. या दामोदर महिन्यांत दामोदराला आराधन करका म्हणून सांगितलं असं. इथं आम्हाला कृष्ण परमात्मा दामोदर लील जालेल महिनो तशें देखून या महिन्यांत कृष्ण अत्यंत प्रिय जावन आशिल्लो महिनो. या महिन्यांत थोडी देवाल सेवा केल्यार ताजे 1000 वांटेन फल मेळटा म्हणून सांगिल्लें आसा. तांतू दीपदान म्हणलेलें अत्यंत श्रेष्ठ जालेलें दान. तशें देखून हांव तुमगेला सगळ्याला रिक्वेस्ट करता तुम्ही दामोदर आरती करच्या मुखार येवका म्हणून विनंती करता. तुम्ही आमगेला कोणालागी नाव दिवेत. तुमका कोणाला आमगेला गुर्तू ना नंबर ना अशें जाल्यार भागवत पुराण कोंकणी ग्रुपान तुमका कोणाला गुर्त आसा तांगेला तुम्ही कॉन्टॅक्ट करीत त्यांनी आमकां मेसेज करताची. आणि कसले डाऊट असल्यार आमी क्लियर करताची विनंती करता. सगळ जणांना नाव दिवका म्हणून. तशीच या संपूर्ण कृष्णालय या भागवत पुराण कोंकणी यांनी आयोजन केलेले या दामोदर आरतीचे संपूर्ण लाभ तुम्ही घेवका आणि देवाले अनुग्रह पात्र जावका म्हणून विनंती करता. हाजी पूरे डिटेल्स फाल्यां ग्रुपान येता तुमकां. आणि थोडे भगवद्गीतेचे थोडे स्लॉट्स बाकी वरल्यांची ताकाय तुम्ही नाव दिवेत. हरे कृष्ण. धन्यवाद. हरे कृष्ण माताजी. सो तुम्ही पुरा नाव दिवेत कोणाक जाल्यार आमगेले भागवत पुराण कोंकणी टीम आसा कोणा जाल्यार दिवेत. सो आतां आनी कोणी ना न्हय. सो आतां नेक्स्ट नरसिंह प्रणाम करया. हरे कृष्ण. श्री नरसिंहा जय नरसिंहा जय जय नरसिंह देव. प्रल्हादेश जय पद्मा मुख पद्म भृंगम.
नमस्ते नरसिंहाय प्रह्लादलाददायिने हिरण्यकशिपूर्वक्षः शीलटङ्कानखालाये इतो नरसिंहा परतो नरसिंहा यतो यतो यामि ततो नरसिंहा बहिर्नरसिंहा हृदये नरसिंहा नरसिंहमदिं शरणं प्रपद्ये तव करकमलवरे नाखाम् अद्भुतशृङ्गां दलिता हिरण्यकशिपु तनुभृङ्गां केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे तव करकमलवरे नाखाम् अद्भुतशृङ्गां दलिता हिरण्यकशिपु तनुभृङ्गां केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जयो नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जयो प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज नित्य गौर हरि बोल हरि बोल हरि बोल नित्य गौर हरि बोल जय जय प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद जय जय गुरुदेव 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 जय जय गुरुदेव श्री श्री लक्ष्मी नरसिंह भगवान की जय प्रह्लाद महाराज की जय शील प्रभुपाद की जय नित्य गौर प्रेमानंदे हरि हरि बोल हरे कृष्णा आणि आज ही कीर्तन केलेल्या सगळ्यांक धन्यवाद करता आणि उद्दंड नमस्कार करता आणि हांगाशील सर्वांक नमस्ते हरे कृष्ण नेक्स्ट पळया आणि वांचा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः अनंत कोटि वैष्णव वृंद की जय शील प्रभुपाद की जय।